Audio Jungle. ओके तर नमस्कार जय महाराष्ट्र भाऊनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन खतरनाक विषयात व्हिडिओमध्ये. तर भाऊनो, आता जसं पद्धतीला यार तुम्ही सुरुवातीला डेमो बघितलेला आहे, आपण सेम तुम्हाला अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवायचा असेल, व्हिडिओला यार पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की इथं रोजच आपण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ शिकवतच असतो. त्याचे नोटिफिकेशन देखील तुम्हाला हवी आहे, त्यामुळे नोटिफिकेशन देखील ऑलवरती सेट करून ठेवायचं आहे. ओके, आणि जर काही प्रॉब्लेम वगैरे येत असेल तर इन्स्टाला तुम्ही मेसेज करू शकता, आपण तिथं रिप्लाय देत असतो काही विषयाला, ठीक आहे. तर व्हिडिओ बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला करायचं काय, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये बीटमार्क आणि सेकीपेकच्या 2 लिंक भेटून जाईल. त्या दोन्ही लिंकला तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करायचं आहे. व्हिडिओमध्ये जे काय मटेरियल वापरलेलं आहे सर्व टेलिग्रामवर भेटून जाईल भाऊनो, ठीक आहे. तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, काही विषय नाही. सुरुवातीला या 2 लिंकला आपण अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचं आहे, कारण व्हिडिओ यार अलाइट मोशन बनवणारच आहोत आपण. जर अलाइट मोशनच नसेल तर टेलिग्राममध्ये पिन करून ठेवलं, तिथून तुम्ही अगदी इझिली डाउनलोड करू शकता. ओके, तर बघा, आता व्हिडिओ बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला बीटमार्कला ओपन करायचं आहे. ज्यावेळेस ओपन कराल त्यावेळेस अशा पद्धतीच्या काही बीट वगैरे असणार आहे. सुरुवातीला काही इमेजेस मी तुम्हाला ॲड करून दिलेले असणार आहे म्हणून अशा पद्धतीचे. तुम्हाला नको असेल चेंज करून घ्यायचे असेल हे जे इमेजेस, तर तुम्ही इझिली करू शकता. कशा पद्धतीने, जस्ट आपल्याला या ग्रुपवरती एक वेळेस क्लिक करायचं आहे. नंतर खाली बघू शकता एडिट ग्रुपचा ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला इमेजेस चेंज करून घ्यायचे आहे. तर आता इमेज चेंज करण्यासाठी जस्ट आपल्याला इमेजवरती क्लिक करायचं आहे, कलर आणि फिलवरती क्लिक करायचं आहे, या नावावरती किंवा स्टारवरती एक वेळेस क्लिक करायचं आहे. जे इमेज तुम्हाला हवा आहे भावनो, ठीक आहे. तर तो इमेज अशा पद्धतीने सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी म्हणजे तुम्हाला जे हवा आहे तो आपण इथून ठीक आहे हेवल इमेजेस वापरूया, काही विषय नाही. तुम्हाला जे इमेज हवा आहे तो सिलेक्ट करायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर वरती बघू शकता तुम्हाला या ठिकाणी आपण हवाला घेऊ. ओके, तर आपल्याला या ठिकाणी 4.5च्या रेशोमधला इमेज हवा आहे. त्यानंतर असं सिलेक्ट करून वरती प्लसचं बटन दिलं, त्याच्यावर क्लिक करायचं आहे, आपला इमेज चेंज होऊन जाईल भावनो, ठीक आहे. सेम तुम्हाला अशा पद्धतीने सर्व इमेजेस या जागचे म्हणजे दुसरे ॲड करून घ्यायचे आहे, ठीक आहे. या ठिकाणी मी सर्व तर काय ॲड करून दाखवत नाही, बट तुम्ही अशा पद्धतीने चेंज करू शकता भावनो, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जितके काय मी बीट ॲड करून दिली त्या बीटप्रमाणे इमेजेस ॲड करायचे. त्यासाठी प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आहे. जे इमेज हवा आहे भावनो तो इमेज ॲड करायचा आहे. या बाणवरती क्लिक करायचं आहे. एक्स्ट्रा पार्ट पुढच्या बीटवर येऊन अशा पद्धतीने कट करायचं आहे. पुन्हा आपल्याला सेम पद्धतीने असे शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घेऊन घ्यायचे आहे भावनो, ठीक आहे. तर चला, या ठिकाणी आता मी सर्व लवकर सर्व इमेजेस ॲड करून घेतो आणि पुढची प्रोसेस पुढे सांगतो. ओके, तर बघू शकता या ठिकाणी आपण जितके काय आपल्याला इमेजेस लागणार होते ते सर्व या ठिकाणी लावून घेतलेले आहेत भावनो, ठीक आहे. आता इतके इमेजेस वगैरे लावून घेतल्याच्या नंतर जस्ट आपल्याला इथून अशा पद्धतीने बॅक यायचं आहे. जे सेकीपॅक मी तुम्हाला दिला असणार आहे त्याला ओपन करायचं आहे. यामध्ये बघू शकता भावनो खूप सारे आपले इफेक्ट असणार आहे, ठीक आहे, आजच्या यावाल्या व्हिडिओमध्ये. तर याच ठिकाणी 6 इफेक्ट आपले असणार आहे भावनो, ठीक आहे. तर या ठिकाणी आपल्याला करायचं काय, तर आता बघा, सुरुवातीला आपल्याला एक या ठिकाणी हे जे इमेज असणार आहे जस्ट या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे. सुरुवातीच्या इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे, ठीक आहे. आता कॉपी इफेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला इथून जस्ट बॅक यायचं आहे. बीटमार्कला ओपन करायचं आहे. बीटमार्कमध्ये आल्याच्यानंतर थोडं पुढे यायचं आहे. आपण ज्या ठिकाणी इमेजेस ॲड करण्यासाठी सुरुवात केली होती तिथे यायचं आहे. तिथं आल्याच्या नंतर भाऊनो बघू शकता सुरुवातीला 4 सेकंदापासून तर आपल्याला या ठिकाणी 6 सेकंदाच्या मधामध्ये तुम्हाला या ठिकाणी 2 बीट ॲड करून दिसणार आहे भाऊनो, ठीक आहे. तर या मधातले जितके पण इमेजेस असेल या सर्व इमेजेसला आपल्याला हा जे इफेक्ट असणार आहे पेस्ट करायचा आहे. पेस्ट करण्यासाठी इमेजमध्ये क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट, ठीक आहे. अशा पद्धतीने आपल्याला या सर्व इमेजेसला पेस्ट करून घ्यायचं आहे, ठीक आहे. तर आता या ठिकाणी मी सर्व लावून घेतो. ओके, तर या ठिकाणी बघू शकता या ठिकाणच्या मधामधातले आपल्याला इमेजेस जितके पण होते त्या सर्व इमेजेसला आपण हा जे इफेक्ट असणार आहे तो ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर म्हणून आपल्याला काय करायचं आहे, या मधातले 3 इमेजेस सोडून द्यायचे आहे. मध्ये त्या पुढील डबल बीटच्या मधामधले इमेजेस सोडून या ठिकाणी बघू शकता 7:18 सेकंदपासून तर आपल्याला या ठिकाणी 8:24
ठीक आहे. 8-24पर्यंतच्या मधामधल्या सर्व इमेजेसला हा जी इफेक्ट असणार आहे पुन्हा अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचा आहे भाऊ. ठीक आहे. आता मी तुम्हाला या ठिकाणी पेस्ट तर करून दाखवत नाही सर्व, बट तुम्ही अशा पद्धतीने याच्या मधातले जितके पण इमेजेस असणार आहेत त्या सर्व अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर इथून पुन्हा बॅक यायचं आहे, सेकीपॅकला ओपन करायचं आहे. सेकीपॅकमध्ये आल्याच्या नंतर जे काय 2 नंबरचा आता इमेज असणार आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्याच्या नंतर बॅक येऊन बीटमार्कला ओपन करायचं आहे. आता बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर बघू शकता भाऊ, या ठिकाणी आपण मधामधातले या ठिकाणी 3 इमेजेस सोडून दिले होते. ठीक आहे. हावाले तर या ठिकाणी बघू शकता 6 सेकंदापासून तर या ठिकाणी 7 सेकंदापर्यंत जे 3 इमेजेस असणार आहे, तर या तिन्ही पण इमेजेसला आपल्याला करायचं काय, हा जे इफेक्ट असणार आहे तो अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचा आहे भाऊ. ठीक आहे. यावाल्या इमेजेसला आणि या 3 इमेजेसला पेस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्या नंतर बघू शकता पुन्हा या ठिकाणी 9 सेकंदापासून तर 10 सेकंदाच्या मधामधातले 3 इमेजेस असणार आहे. तर पुन्हा या 3 इमेजेसला तुम्हाला हा जे इफेक्ट असणार आहे अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी मी सर्व इमेजेसला भाऊ इफेक्ट पेस्ट करत नाही, बट तुम्ही अशा पद्धतीने सर्व पेस्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे. या पण 3 इमेजेसला. आता इतकं झाल्याच्या नंतर इथून आपल्याला पुन्हा बॅक यायचं आहे, सेकीपॅकला ओपन करायचं आहे. आणि आता इथं आल्याच्या नंतर हे जे आपला 3 नंबरचा इमेज असणार आहे, ठीक आहे, इफेक्ट 3 म्हणून या ठिकाणी तुम्हाला दिसत पण असणार आहे. याच्यावर क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्याच्या नंतर बॅक येऊन बीटमार्कला ओपन करायचं आहे. आता बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर पुढे यायचं आहे भाऊ. ठीक आहे. आता पुढे बघू शकता या ठिकाणी पुन्हा एक डबल बीट असणार आहे. ठीक आहे. ज्या ठिकाणी इफेक्ट आपल्याला चेंज करायचं आहे तिथे मी तुम्हाला डबल बीट पण ॲड करून दिलेली असणार आहे. ठीक आहे. तर आता या इमेजमध्ये जाऊन इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट. ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करत यायचा आहे 15 सेकंदापर्यंत भाऊ. ठीक आहे. या ठिकाणी तुम्हाला पुन्हा एक डबल बीट भेटून जाईल. ठीक आहे. इथपर्यंत करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लास्टला जायचं आहे भाऊ. ठीक आहे. या ठिकाणी सरळ तुम्हाला लास्टला जायचं आहे. लास्टचे जे डबल बीट असणार आहे 25 सेकंदापासून. ठीक आहे. तर या 25 सेकंदापासून आपल्याला हे जे इफेक्ट पेस्ट करायला सुरुवात करायचं आहे, तर लास्टपर्यंत आपल्याला पुन्हा हा जे इफेक्ट असणार आहे अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचं आहे भाऊ. ठीक आहे. इतकं करून घेतल्याच्या नंतर पुन्हा बॅक यायचं आहे, सेकीपॅकला ओपन करायचं आहे. आता सेकीपॅकमध्ये आल्याच्या नंतर या ठिकाणचे 3 इफेक्ट आपले झालेले आहेत. आता सिम्पलशी चौथ्या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे भाऊ. ठीक आहे. अशा पद्धतीने. आणि आता इथून आपल्याला बॅक यायचं आहे, बीटमार्कला ओपन करायचं आहे. बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर आता आपण 15 सेकंदापर्यंत पेस्ट करत गेलो होतो भाऊ. ठीक आहे. इथपर्यंत. तर आता आपल्याला 15 सेकंदाच्या पुढे तुम्हाला बघू शकता या ठिकाणी डबल बीट दिसत असणार आहे. या डबल बीटपासून आपल्याला अशा पद्धतीने हा जे इफेक्ट पेस्ट करण्यासाठी सुरुवात करायचं आहे. तर आपल्याला या ठिकाणी 19 सेकंदापर्यंत डबल बीट दिसून जाईल. ठीक आहे तुम्हाला. तर इथपर्यंत अशा पद्धतीने हे जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे भाऊ. ठीक आहे. त्यानंतर आता इथून आपल्याला पुन्हा बॅक यायचं आहे, सेकीपॅकला ओपन करायचं आहे. सेकीपॅकमध्ये आल्याच्या नंतर आता जे काय 5 नंबरचा आपला इफेक्ट असणार आहे, इमेज असणार आहे, त्याचा पण इफेक्ट अशा पद्धतीने कॉपी करून घ्यायचा आहे आणि इथून बॅक येऊन बीटमार्कला ओपन करायचं आहे. ओके. आता इतकं झाल्याच्या नंतर आपल्याला सरळ पुढे यायचं आहे. आता बघू शकता आपलं या ठिकाणी ओके. तर या ठिकाणी बघू शकता आपण 20 सेकंदापर्यंत पेस्ट केला होता. ठीक आहे. आता याच्या पुढील जे इमेज असणार आहे 20 सेकंदापासून, तर त्या इमेजेसला अशा पद्धतीने पेस्ट करायचं आहे. तर पेस्ट करत चालायचं आहे आपल्याला पुढे बरोबर या ठिकाणी 23 सेकंदापर्यंत भाऊ. ठीक आहे. इथपर्यंतच्या मधामधातल्या सर्व इमेजेसला आपल्याला हा जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करायचा आहे. म्हणजे जवळपास 4 इमेजेसला पेस्ट करायचा आहे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे, सेकीपॅकला ओपन करायचं आहे. सेकीपॅकला ओपन केल्याच्या नंतर आता जे काय आपला लास्टवाला इमेज असणार आहे 6 नंबरचा, त्याच्यावर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट. ओके. त्यानंतर इथून पुन्हा बॅक येऊन बीटमार्कला ओपन करायचं आहे. आता बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर पुढे यायचं आहे. तर बघू शकता आता आपण इथपर्यंत पेस्ट करत आलतो होतो 24 सेकंदापर्यंत. ओके. आता या 24 सेकंदापासून तर आपल्याला या ठिकाणी 25 सेकंदाच्या मधामध्ये जितके पण आपल्याला या ठिकाणी इमेजेस दिसत असेल भाऊ. ठीक आहे. या ठिकाणी बघू शकता खूप या ठिकाणी 2 बीट असणार आहे. तर या सर्व इमेजेसला तुम्हाला हा जी इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे. आता मी या ठिकाणी सर्व इमेजेसला पेस्ट केलेलं नाही भाऊ, बट तुम्हाला सर्व इमेजेसला पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके. आता इतकं झाल्याच्या नंतर आपल्याला इथून पुन्हा बॅक येऊन जायचं आहे. ओके. बॅक आल्याच्या नंतर सेकीपॅकला ओपन करायचं आहे. सेकीपॅकमध्ये आल्याच्या नंतर भाऊ आता आपल्याला करायचं काय, या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीचं असणार आहे. तर सर्वात खाली जे मी तुम्हाला ग्रुप 2 दिले असणार आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी 2 बॉक्स बनलेले आहेत. इथे क्लिक करून कॉपी क्लिअर करून घ्यायचं आहे. बॅक यायचं आहे, बीटमार्कला ओपन करायचं आहे. बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर सुरुवातीला तिथे पेस्ट अशा पद्धतीने क्लिअर करायचं आहे.
आणि 3 डॉटवर क्लिक करून आपल्याला या ठिकाणी अनग्रुप करून घ्यायचं आहे भाऊनो. ठीक आहे. अनग्रुप तुम्ही केल्याबरोबर बघू शकता आपल्या या ठिकाणी बॉर्डर वगैरे व्यवस्थित लागून जाईल, काय विषय नाही. जस्ट एक बॉर्डर राहिलेला आहे तर ते मी तुम्हाला ऑल मटेरियलमध्ये देऊन टाकेल, ते तुम्हाला इथं लावून घ्यायचं आहे. लावून घेतल्याच्या नंतर आता काही नाही, आपल्याला जस्ट व्हिडिओला सेव्ह करायचं आहे. त्यासाठी एक्सपोर्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओची साईज तुम्हाला इथून 720 ठेवायची आहे. एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ फोनच्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल. इतका सोपा होता. आवडला असं लाईक झालंच पाहिजे.